शहरातील योगेशनगर अंबड रोडवरील ज्ञानज्योती विद्यालयात शैक्षणिक फीस ही सक्तीनं वसूल करण्यात येत असल्याचा आरोप वसतिगृह चालक विजय राठोड यांनी जिल्हाधिकाऱ्यांना केलेल्या तक्रारीत केला आहे. साठी आम्हाला खाली आणून त्यांनी मारलं आणि ते कधी पण धमक्या दाखवायचे की तुम्ही फीस नाही भरली तर तुमचे आम्ही काही पण लॉसर करण आणि टीशीवर लालसही मारण आणि तुम्हाला नवीमध्ये कुठेच ॲडमिशन भेटणार नाही हे आम्हाला ते धमक्या दाखवायचे कधी पण काही पण बोलायचे ते. वसंतनगर तालुका कोणत्या शाळेचे विद्यार्थी? ज्ञानज्योती माध्यमिक विद्यालय अंबड रोड जाणार. नाव काय तुझं? करण विलास पै. हे विद्यार्थी 5वी ते 10वी पर्यंत आहे. खासगी वसतिगृहात राहणारे हे विद्यार्थी आहेत. त्यांना फीस साठी या ज्ञानज्योत शाळेत मानसिक त्रास देऊन छळले जाते. खेड्यागावचे या मुलांना फी पास म्हणजे फी साठी यांना तंग केले दररोज शाळेमध्ये दररोज टॉर्चर करतात. फी नाही दिली तर टीशा देतील, टीशा देऊ असं करू, तुमचं वार्षिक नुकसान करू, आम्ही ठेवणार नाही, तुमच्या सर तुम्हाला शिकवतात का फी भरायची नाही असं दररोज त्यांना टॉर्चर करतात. आज प्रत्यक्ष त्यांना फी पेपरला बसू देत नाही. आज काय केलं? मुलं बाहेर का बसली? मुलं फीसाठी 10 मिनिटं अगोदर येऊन सुद्धा ह्या 17 मुलांना फक्त बाहेर बसवलं. सगळ्या मुलांना आतमध्ये घेतलं आणि या मुलांना सांगतात की नंतर आम्ही तुमचे पेपर घेऊ. मी ह्या 17 मुलांनी नंतर पेपर घेणार आहेत का? आपली काय मागणी आहे? मग आपली मागणी काहीच नाही सर, ह्या फक्त मुलांचं नुकसान करू नये. हे गोरगरिबाची मुलं आहेत सर, खेड्यागावची लोकांची. त्यांच्या वडिलांना फोन करून काहीही बोलले जाते. जर फीस भरली नाही तर तुमच्या TC वर लाल शाईने लिहिले जाईल. वर्गातून त्यांना बाहेर काढले जाते. तसेच शिवीगाळही केली जाते. आज आम्ही 10 मिनिटं अगोदर आलतो शाळेत आणि इथं वरी गेलो आणि सर आम्हाला मारून काढलं की फीस द्या, तुमची फीस देत नव्हते आणि ते फीस देणार होतो पण आज दिलं नाही म्हणून बाहेर काढलं. मारलं पण आम्हाला. अजून खरंच सर म्हणत होते की तुमचं आम्ही इतकं लॉस करू म्हणे पुढे तुम्ही 9वीला शाळेत तुम्हाला कोणत्याही ॲडमिशन भेटणार नाही म्हणे, TC सोबत तक्रार देऊ म्हणे. मग तुम्ही काय केलं? शाळेच्या बाहेर बसलात? अशा वेगवेगळ्या पद्धतीने विद्यार्थ्यांना त्रास दिला जातो अशी तक्रार शिक्षण अधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. त्याला आज त्याचे पेपर होते, त्याला पूर्ण पेपर देऊ दिले नाही, बाहेर काढले आणि शाळेच्या फीसाठी 5000 रुपये फीस आहे त्याची. त्या फीसाठी त्याला वारंवार त्रास देतात. मी त्यांना सांगितलं की मी फीस भरतो पण आता सध्या माझ्याकडे नाही आहे, तरीसुद्धा ते ऐकत नाही, पूर्ण पेपर देऊ देत नाहीत. त्यांना मानसिक त्रास देतात, वारंवार त्यांना फीसाठी परेशान करतात. आता काय मागणी आहे आपली? आता मागणी हेच आहे की असं मुलांना त्रास देऊ नये. आम्ही आमच्या पद्धतीनं फीस भरून टाकू आमच्याकडे पैसे आल्यानंतर. त्यांनी असा त्रास देऊ नये किंवा मुलांचं नुकसान करू नये. सदरील विद्यार्थी माझ्याकडे ग्रामीण भागातले असून हे सदरील विद्यार्थी ज्ञानज्योत शाळेमध्ये शिकत आहेत. सदरील शाळा ही अवैधरित्या फीस वसुली करते आणि फीस वसुलीसाठी विद्यार्थ्याला मानसिक टॉर्च करते, तसेच शारीरिकसुद्धा छळ करते. ते सर्व मानसिक संतुलन विद्यार्थ्याचं मानसिक संतुलन परीक्षा टायमाला बिघडून त्यांचं परीक्षेवर विपरीत परिणाम होतो. त्याच्यामुळे आमची एकच मागणी आहे की या शाळेवर सदरील कारवाई झाली पाहिजे. मात्र त्यावर अद्याप कुठलीही कारवाई केली नाही, यामुळे कठोर कारवाई करावी यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना सर्व विद्यार्थ्यांसह वसतिगृह चालकांनी निवेदन दिले आहे. आम्ही शाळेत लवकर आलो होतो आणि आम्हाला शैक्षणिक फी साठी आम्हाला बाहेर काढले आणि मारलं आम्हाला. कारण त्या दिवशी पण म्हणत होते की तुमचा लॉसर करण हे करण, तर तुमचं ह्या वर्षी ती शैक्षणिक फी भरली नाही तर तुमचे TC वर लालसही मारण, तर तुमचं आम्हाला लॉसर करेल काही नाही लागत, पण आम्ही करत नाही असं काही पण म्हणत होते. त्या दिवशी आम्हाला रोज स्ट्रिक्ट करतात ते फीसाठी आणि आज आम्हाला काढून दिलं ते. आणि तुम्ही काय करा, बाहेर बसलात का? हां, बाहेर बसलो आम्ही. ते काही पण म्हणतात ते तुमचं लॉसर करण, TC वर लालसही आणण, तुम्हाला ते हे आपलं मार्कलिस्ट देणार नाहीत, तर हे म्हणायचे ते रोज खाली बोलवायचे ऑफिसमध्ये बोलायचे. सर, या विद्यार्थ्याकडून अवैधरित्या फीस वसूल केली जाते शाळेकडून. शाळेला 100% अनुदान असून देखील यांच्याकडून फीस वसूल केली जाते आणि ती फीस त्यांच्याकडून मानसिक त्रास देऊन त्याच्याकडून ती वसूल केली जाते. कुठल्या शाळेचे विद्यार्थी ते? ज्ञानज्योत माध्यमिक विद्यालय योगेशनगर अंबड रोड जालना. कितवीचे पर्यंतचे विद्यार्थी? हे 5वी ते 10वीचे विद्यार्थी. आज काय झालं नेमकं शाळेमध्ये? यांना फीस अभावी त्यांना परीक्षेपासून रोखण्यात आलेलं आहे. सदरील शाळेमध्ये आज प्राथमिक सत्राचे पेपर घेतले जात होते आणि यांनी फीस भरली नाही म्हणून यांना वर्गाच्या बाहेर बसवलं होतं.
तुमचा काय रोल आहे यांच्यासोबत? सर, एक आमच्याकडं ग्रामीण भागातून गरगरीब आमच्या ग्रामीण भागातून आमच्याकडे शिकण्यासाठी इथं हॉस्टेल, आम्ही प्रायव्हेट हॉस्टेल चालतो, आमच्याकडे राहत असतो. जालन्याहून सुयोग खर्डेकर, MCN News.